आज मी ही छोट्या मेथीची भाजी बनवणार आहे। हे बघा, ही याला 2च पानं आलेली आहेत। म्हणजे ही मेथी रेतीमध्ये भिजत घालून ती रुजून काढलेली आहे आणि बघा 2च पानाची भाजी आहे। जशी आपण लाल भाजीची रोवाची भाजी कशी करतोय तशा पद्धतीने पण आपण ही भाजी मेथीच्या भाजीसारखीच भाजी करणार आहोत, घट्ट म्हणजे चिरून करणार आहोत। तर ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, ही मेथीची भाजी आणली छोटी, नंतर 3 कांदे घेतले आहेत, ह्या 3 मिरच्या घेतल्या आहेत आणि एक चवीसाठी याच्यामध्ये बटाटा घालणार आहे, कारण ही भाजीला ना पाणी सुटतं आणि ते पाणी आहे ते हा बटाटा तो शोषून घेतो म्हणून। तर ही साफ कशी करायची, एकदम सोपी पद्धत आहे बघा। ही अशा पेंड्या बांधलेल्या असतात, ह्या स्वच्छ असतात, पण ह्याच्यामध्ये रेती असते, कारण ही रेतीतच घालतात भिजत ना म्हणून याची शेवटची जी टोकं आहेत ना, ही जे मुळं आहेत ना, ही मुळं मी एवढी कापून टाकणार आहे, बाकीची मुळं घेणार आहे। तर कैचीने ती मुळं कापून टाकते बघा। ह्या पद्धतीने थोडीशी ही आहेत ना मुळं, ह्या पद्धतीने। आणि नंतर ही बांधलेला आहे तो दोरा सोडायचा आणि त्याचे वरचे त्याला उजरल्यानंतर वरती ते मेथीचे हे राहतात ना टरफलं, ही बघा दिसत आहेत छोटी छोटी काळी अशी, तर ही टरफल आहेत, ही ना अशी झाडून घ्यायची आणि चांगली भाजी स्वच्छ ही धुवायची 4-5 वेळा पाण्यामध्ये, की सगळं निघून येतं। ही मेथीचे दिसत आहेत ना वरची टरफल ही बघा सगळी, आणि नंतर मग पुढची कृती तुम्हाला दाखवते। तर अशा प्रकारे मी भाजी सगळी साफ करून घेते। एकदम पुढची टोकं कापायची आहेत, कारण भाजी आपल्याला दिसते ह्या 15 पेंड्या आहेत, पण ती आपण धुतल्यानंतर आपण जर चिरू ना तर ही भाजी सगळी आळते, कारण एकदम कोवळी भाजी आहे बघा ही। आता भाजी सगळी साफ करून घेते मी। हे बघा, चांगलं मोठ्या भांड्यात घेऊन असं ना हे बघा असे चाळणीत गाळून ठेवायचे बघा। हे पहिलीच वेळ आहे आपल्या वरची संपूर्ण बघा, तुम्ही बघाल या भांड्यामध्ये हे बघा खाली रेती पण लागते हाताला, दिसते तुम्हाला, ही रेतीमध्येच घालतात म्हणजे रुजत घालतात ही भाजी। तर अशी स्वच्छ धुवून घ्यायची, ही पहिलीच वेळ आहे। असं मी 4-5 वेळेला अगदी स्वच्छ पाणी येईपर्यंत मी भाजी धुवून घेणार आहे। तुम्हाला जर शेवटचं नंतर पाणी जेव्हा घेईल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल। तर अशा प्रकारे भाजी अगदी चांगलं हसून चांगली खळखळ आपण म्हणतो त्या पद्धतीने चांगली धुवून घ्यायची आणि निथळत ठेवायची या चाळणीवर, हे आपण हे ना त्याच्यावरती ठेवायची। हे बघा अशा पद्धतीने जरा स्वच्छ चांगलं धुवून घ्यायचं। हे बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी 5 वेळा ही भाजी स्वच्छ धुतली हां, आणि अशी निथळत ठेवली बघा चाळणीवर। शेवटचं पण पाणी इथे सगळं पाणी निथळून इथे आलेलं आहे पाणी। आता काय करणार आहे, ही भाजी खरं म्हणजे एकदम ती कोवळीच आहे, तरी पण मी चिरणार आहे, कारण आपल्याला सवय नाही अशी की मोठी मोठी भाजी खायची। आपला भाजी जरा पालेभाजी असते ती चिरलेलीच बरी वाटते, पण काय कोल्हापूरच्या ठिकाणी तर मेथीची बघा तर तुम्ही त्याची पानच म्हणजे खातात, त्या लोकांना सवय असते, आपल्याला तशी सवय नाही, म्हणून मी भाजी चिरणार आहे। पण ती एकदम बारीक चिरणार नाही, जशी आपण नेहमी मेथीची भाजी चिरतो तशी नाही, तर एकदमच जरा दाखवते तुम्हाला कशी चिरायची ती बघा। हे असं घ्यायचं आणि ती कोवळी असते त्यामुळे काय दाताला वगैरे ते अडकणार नाही त्याच्यामध्ये, पण तरी पण जरा चिरून घेतली की आपल्याला बरी लागेल असं आम्हाला तरी आवडते वा चिरलेली। सवय नाही अशी मोठी मोठी भाजी खाण्याची, शेगलाची पानं ती लहान असतात ना आपण चिरूनच खातो नाही का, तसं मी भाजी चिरून घेते मी। तर मी पण हल्ली बरेच वर्ष नाही खाल्ली भाजी ही, पण मी कधी केली ना त्यात मी म्हणजे बटाटा घालते। माझी एक काकी घालायची बटाटा, तिने केली भाजी मला खूप आवडायची। तर अशी चिरून घेते भाजी सगळी मी आणि नंतर तुम्हाला फोडणी करताना दाखवते। आता फोडणी करण्यासाठी मी भिडाची कढई ठेवली गॅसवरती, तर त्याच्यामध्ये तेल टाकून घेते। 2 चमचे तेल टाकले। आता फोडणीसाठी बघा मी मगाशी घेतला 3 मिरच्या घेतल्या आहेत, हे कांदे घेतले छोटे मीडियम आकाराचे होते ना कांदे, ते 3 कांदे घेतलेत, लसणीच्या अगदी मोजून 5 पकळ्या घेतल्या आहेत, बटाटा
किती बारीक चिरला आहे बघा, कारण ही भाजी पटकन शिजणारी आहे, हो की नाही. आपण कांदा झाला घालून ना की लगेच आपण ही भाजी बटाटा घालणार आहोत आणि त्याला वाफ देऊन नंतर मग भाजी घालणार आहोत. तर हे तुम्हाला आवडत नसेल ना, नाही घातलं तरी चालेल, पण एकदा खरोखर ना ही भाजी आणलात ना तर हा बटाटा घालून बघा सुंदर होते. काय लोक ना ह्या भाजीमध्ये ही 2 पानाची मेथी असते ना, याच्यामध्ये मुगाची डाळ पण घालतात भिजून, पण बघा मला नाही आवडत ते. पण हे घालून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. बटाटा छोटा घातला की चव येते चांगली, आणि ही भाजी काही कडू नसते. हां, टाकू दे. तेल तापलं आहे, आता आपण मिरच्या पण घालूया. आणि कांदा घालूया. तर बघा तेलामध्ये आपण कांदा, मिरची, लसूण परतून घेतली आहे. आता मी मीठ घालणार आहे चवीप्रमाणे आपल्या, आणि हा बटाटा घालणार आहे. आणि 2-3 मिनटं मी झाकण ठेवून ह्याला वाफ देणार आहे, कारण आपण सांगितलं तुम्हाला बटाटा शिजायला हवा, हो की नाही. पण बाकी काय घालायचं, जशी आपण भाजी करतो मोठी मेथीची त्या पद्धतीनेच करायची आहे. आता ह्याला झाकण ठेवून गॅस कमी करते आणि 2 मिनटं आपण ह्याला वाफ देऊया. 2 मिनटं झाली आहे, बघूया आपण. बघा कांद्याचा पूर्ण रंग चेंज झाला, बटाटा पण थोडासा मऊ झाला, बघा झाला आहे मऊ. आता ही भाजी घालायची. आता झाकण ठेवायचं नाही, भाजी घेतली ना झाकण ठेवायचं नाही. आता गॅस मोठा करून चांगली परतून घ्यायची आणि झाकण न ठेवता ते शिजवून घ्यायचे. चांगली परतून घेतली आहे. आता मी अशीच ती गॅस कमी करून मी त्याला शिजत ठेवणार आहे. हे बघा, आता मग अशी भरपूर दिसत होती ना आपल्याला कढईमध्ये भाजी. आता ही काय आली, आळली आहे भाजी. हे बघा पाणी त्याचं. आता हे पाणी बटाटी पण शिजेल याच्यामध्ये, आणि सगळं पाणी पण काय होईल ते निघून जाईल. आणि शेवटी मग आपण खोबरं टाकायचं आहे. मीठ हवं तर बघायचं, चव घेऊन बघायची जरा, कारण आपल्याला अंदाज कळत नाही, भाजी जास्त वाटते ना पहिल्यांदा म्हणून. आणि नंतर मग खोबरं आणि चिमूटभर साखर टाकायची, चवीला सुंदर लागते. आणि ज्यांना नको आहे साखर, डायबेटीस वगैरे नाही टाकायची, पण साखरेने जरा वेगळी चव येते. बघा, आणि ह्या शिजायला काय वेळ लागणारच नाही, झाली ती शिजली आहे बहुतेक आता. बघा अजून जरा सडसडीत होईल भाजी. 2 मिनटं वाट बघूया. मी गॅस आता फुल ठेवला आहे आणि 2 मिनटाने आपण भाजी आता बघूया. बघा भाजी आता आळली आहे. चिमूटभरच साखर घातली बघा. आणि हे खोबरं, तुम्हाला खोबरं नको असेल नाही घातलं तरी चालेल, पण आमची भाजी खोबऱ्याशिवाय पूर्ण होत नाही म्हणून खोबरं. गॅस जरा मोठा ठेवायचा, जरा चरचर असा आवाज येऊ दे की आपली भाजी तयार झाली. तर मंडळी, अगदी झटपट होणारी 2 पानांच्या मेथीची भाजी ही तयार झालेली आहे. आईने दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण अशाच प्रकारे ही भाजी नक्की करून बघा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही विविध व्हिडिओ आहेत पालेभाज्यांचे, तेही नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर पण करा. धन्यवाद.